इथं विद्यार्थ्यांनी लिहायचं नाही असं सांगते मी. तर इथं फीचर दिसत आहेत, कोर्सेस दिसत आहेत, त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज दिसत आहेत, आणि तुम्ही साइन इन केलं असेल तर प्रोफाईल पण दिसतं. मी साइन इन केलं म्हणून प्रोफाईल दिसतंय. कोर्सेस आहेत, ऍक्टिव्हिटीज आहेत. मग मी आता कोर्सेस मध्ये जाणार आहे. फाउंडेशन मध्ये आपल्याला 5वी 6वी साठी काही डिव्हिजिबिलिटी वगैरे अशा पद्धतीचे काही गोष्टी तिथं आहेत. इंटरमिडिएट साठी म्हणजे 9वी 10वी साठी अशा पद्धतीचे काही चॅप्टर्स तिथं त्यांनी दिलेले आहेत. ॲडव्हान्स मध्ये जे आहे ते मात्र 11वी 12वी साठीचे इन्फॉर्मेशन त्यामध्ये आहे. आज आपण युक्लिडियन जॉमेट्री मधला भाग पाहणार आहोत. तुम्हाला सांगितलेलं मी. हे झालं कोर्सेस बद्दल. ऍक्टिव्हिटीज मध्ये गेला तर इथं पॉलीपॅड आहे, टाइमलाईन म्हणून सगळ्या गणितज्ञांबद्दल आणि त्यांच्या संशोधनाबद्दल माहिती आहे. हा गेम आहे, फॅक्टरायझेशन गेम. तुम्ही खेळू शकता तिथं जाऊन. अशी अनेक माहिती. आणि तुम्ही जर ऑनलाईन गेला तर भरपूर आणखीन माहिती ऍक्टिव्हिटीज बद्दल तुम्हाला मिळू शकते. त्याच्यामध्ये आता आपल्याला युक्लिडियन जॉमेट्री मध्ये मी गेले तर मला युक्लिडियन जॉमेट्री मधलं इंट्रोडक्शन घ्यायचंय. तर मी इंट्रोडक्शन दाखवते. इथं तुम्हाला मी काही विद्यार्थी आगाऊपणा करतायत पहा. तर हे इंट्रोडक्शन जे आहे त्याच्यामध्ये हा पूर्ण ब्लू झालेला, राईट झालेला दिसतो, म्हणजे मी पाहिलाय म्हणून तो दिसत आहे. ओके. तर 9वीचे विद्यार्थी एवढे आगाऊ आहेत हे मला माहिती नव्हतं, अन्यथा मी काही दाखवलंच नसतं ना. तर इंट्रोडक्शन मध्ये गेले मी. पहा, मॅथमॅटिक्स हॅज बीन, आता हे अशा पद्धतीने आलंय. मॅथमॅटिक्स हॅज बीन स्टडीड फॉर थाउजंड्स ऑफ इयर्स टू प्रिडिक्ट द सीझन्स, कॅल्क्युलेट टॅक्सेस or estimate the size of farming land. Mathematicians in ancient Greece around 500 BC, before century, were amazed by mathematical patterns and wanted to explore and explain them. For the first time, they began to study mathematics just for fun, without a specific application in mind. हे जुन्या काळातलं त्यावेळेसचं हे हस्तलिखित इथं त्याचं स्क्रीन दाखवलेली आहे पहा. आणि मग अशा पद्धतीने थेल्स हा गणितातला एक खूप मोठा गणितज्ञ, त्यांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या. वन ऑफ दीज मॅथमॅटिशियन्स वॉज थेल्स, हू मेड अ सरप्राइजिंग डिस्कवरी व्हेन प्लेइंग अराउंड द जॉमेट्रिक शेप्स. आता हे हात येतो बघा, हँड. त्यानुसार आपण जर इथं पॉईंट्स घेतले तर आता सेमी सर्कल तयार झालेलं आहे. परत आणखीन एक तिसरा पॉईंट मी घेतले तर अशा पद्धतीने काय झालेलं आहे तयार, राईट अँगल्ड ट्रायंगल तयार झालं आहे. मी आता हा पॉईंट चेंज करते. हा पॉईंट चेंज करून घेत पाहते, कुठेही घेतला हा सेमी सर्कलमध्ये तर इथं राईट अँगल फॉर्म होतो हे आपल्याला दिसून येतं. आता मी पुढे घेते याला. तर स्टार्ट बाय पिकिंग 2 पॉइंट्स एनिवेअर इन द बॉक्सेस ऑन द लेफ्ट. मी आता हे करून दाखवली तुम्हाला कृती. असं तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये जाऊन कृती करता येऊ शकते. लेट्स ड्रॉ सेमी सर्कल अराउंड दीज पॉइंट्स. Now pick a third point that lies somewhere on the circumference. आपण घेतलं हे सगळं केलं इथं. सर्कम्फरन्स वरती तिसरा पॉइंट आपण घेतलेला आहे. आणि तो चेंज करून पाहिला तर सगळ्यांना दिसतो तिथं राईट अँगल फॉर्म होतो. सर्कम्फरन्स केल्यानंतर बरोबर सर्कम्फरन्स दिसतो बघा चेंज. मी इथं सर्कम्फरन्सला टिक केलं की तिथं तो सर्कम्फरन्स दिसतोय. वी कॅन ड्रॉ अ ट्रायंगल. तिथं ट्रायंगल आला. Formed by 2 corners of the semicircle as well as the point you picked on the circumference. Try moving the position of the 3 points and observe what happens to the angle. काय दिसतोय आपल्याला अँगल, कसला दिसतो तो, राईट अँगल दिसतोय. ओके. At the top of the triangle, it seems like it is always 90 degree. This means that triangle is a right angled. For Thales, this was a pretty spectacular result. Why should semicircle and right angled triangle, two completely different shapes, be linked in this fundamental way? थेल्सने कसा विचार केला याच्याबद्दल सांगितलंय. He was so awed by his discovery that, according to the legend, he sacrificed an entire ox to thank to the gods. अशा पद्धतीने प्रूफ कशाला म्हणायचं त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे पहा इथं.
an argument that logically explains beyond any doubt why something must be true is called proof. हे आपल्याला पुढे शिकायचंच आहे. थेरम कशाला म्हणायचं, प्रूफ कशाला म्हणायचं, याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे. हा भाग आपल्याला नको आहे आता सध्या. मला युक्लिड्स एक्झॉम्स मध्ये जायचं, मी पुढे आले. हे सगळं मी सर्च करून तुम्हाला दाखवते. आपल्याला आता जो भाग शिकवायचा आहे त्याबद्दल आपण क्रिएट फ्री अकाउंट म्हणते पहा. आपण जर फ्री अकाउंट क्रिएट केलं तर आपल्याला आपला प्रोग्रेस इथं दिसतो. इथं पॉइंट्स वेगवेगळे दिसत आहेत. अ पॉइंट इज अ स्पेसिफिक लोकेशन इन स्पेस असं सांगितलेलं आहे. स्पेसमध्ये कुठेतरी एखादा स्पेसिफिक लोकेशन असलेला पॉइंट. पॉइंट्स डिस्क्राइब अ पोझिशन बट हॅव नो साईज. पॉइंटला साईज नसते. और शेप देमसेल्व्स. सगळ्यांना माहित आहे पॉइंटला साईज नाहीये. 2 सेंटीमीटरचा पॉइंट असं म्हणतो का कधी आपण? किंवा शेप आहे, कुठल्या शेपमध्ये आहे असं आपण म्हणतो का पॉइंट बद्दल? तर नाही. तर इथं काही पॉइंट्स बघा सतत हे होताना दिसत आहेत. तर हे जे पॉइंट्स आहेत पी क्यू, हा जो पॉइंट आहे हा मुव्हिंग पॉइंट्स आहेत. आणि हा जो राऊंडेड पॉइंट आहे आर आणि असा, तो मात्र फिक्स्ड पॉइंट्स आहेत. दे आर लेबल्ड युजिंग कॅपिटल लेटर्स. पॉइंट्स कुठल्या लेटर्सने दाखवतात? कॅपिटल्स लेटर्सने दाखवतात. इन मॅथेगॉन लार्ज सॉलिड डॉट्स इंडिकेट इंटरॅक्टिव्ह पॉइंट्स यू कॅन मूव्ह अराउंड. हे जे मोठे डॉट्स आहेत हे इंटरॅक्टिव्ह डॉट्स म्हणून वापरले जातात मॅथेगॉनमध्ये, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि while smaller outlined dots indicate fixed points which cannot move असं सांगितलेलं आहे. पॉइंट बद्दल सगळ्यांना कळलं असावं. पॉइंट मध्ये काय होतं? पॉइंटला शेप नाहीये, साईज पण नाहीये, हे आपण आता लक्षात घेतलं. आता आपण पुढे जाऊया, पुढची कन्सेप्ट पाहूया जी आपल्याला पाहिजे. लाईन. सगळ्यांना माहित आहे लाईन कशी असते. अ लाईन इज अ सेट ऑफ इन्फायनाइटली मेनी पॉइंट्स that extend forever in both directions. Okay, a line is a set of infinitely many points that extend. बावळट लेकर सगळे. तर a point is a set of infinitely many points that extend forever in both directions. Lines are always straight. हे मी कालच सांगितलं तुम्हाला. पहा इथं मूव्ह करू, ही एक लाईन दिलेली आहे. हे 2 मुव्हिंग पॉइंट आहेत पी, यांना आपण चेंज करू शकतो. ही लाईन आपण दुसरीकडे मूव्ह करू शकतो. पण ह्या लाईन्स ए आणि बी चेंज होत नाहीत. आपण लाईन कशा डिनोट करतो त्याबद्दल सांगितलेलं आहे. लाईन्स आर ऑलवेज स्ट्रेट अँड जस्ट लाईक पॉइंट्स दे डू नॉट टेक एनी स्पेस. दे हॅव नो विड्थ. आपण लाईनला विड्थ नसते हे आपण लक्षात घ्यायचं आहे. ओके. आणि इन्फायनाइट असतात. लाईन ही कशी असते? इन्फायनाइट असते. तिला सुद्धा लेंथ मेजरमेंट नसतं. लाईन्स आर लेबल्ड युजिंग लोअर केस लेटर्स लाईक ए अँड बी. पहा याला लाईन बी, याला लाईन ए असं पण म्हणतो. आणि 2 पॉइंटनी पण आपल्याला लाईन सांगतात. लाईन पी क्यू किंवा लाईन क्यू पी असं पण आपल्याला म्हणता येतं. लाईन्स आर लेबल्ड युजिंग लोअर केस लेटर्स लाईक ए और बी. वी कॅन ऑल्सो रेफर टू देम युजिंग 2 पॉइंट्स दॅट लाय ऑन द लाईन. फॉर एक्झाम्पल लाईन पी क्यू. आपण वरती डोक्यावरती ॲरो हेड देत नाही, ॲरोज देत नाहीत. आपण लाईन जिथं दाखवलेली अशी काढत नाही. आपण लाईन पी क्यू असं लिहितो. आपण लिहित असताना कसं लिहितो? लाईन. काही विद्यार्थी आगाऊपणा करतायत पहा. लिहित असताना आपण लाईन पी क्यू असं लिहितो. आपण CBSE मध्ये त्या पद्धतीने लिहिलेलं असतं. आपल्याकडे मात्र अशा पद्धतीने लिहिलं जात नाही. द ऑर्डर ऑफ पॉइंट्स डज नॉट मॅटर. तुम्ही कुठला पॉइंट लाईन मध्ये पहिल्यांदा लिहिला, लाईन पी क्यू और लाईन क्यू पी, कुठलंही चालतं. कुठला पॉइंट पहिल्यांदा लिहिला पाहिजे यासाठी काही रिस्ट्रिक्शन्स मात्र नाहीत, हे आपल्याला लक्षात घ्यायचं. पुढचा पॉइंट पाहूया. इथं 2 सेगमेंट दिसत आहेत पहा. हे पहा, हे आपण मूव्ह करू शकतो. आपण पाहिलं मग असे जे पॉइंट्स आहेत ते मूव्ह करतात. हा सेगमेंट ए बी, हा सेगमेंट सी डी. आता आपण सेगमेंटची कन्सेप्ट पाहूया. लाईन सेगमेंट इज अ पार्ट ऑफ लाईन. सगळ्यांना माहित आहे लाईन सेगमेंट इज अ पार्ट ऑफ लाईन बिटवीन 2 पॉइंट्स विदाउट एक्सटेंडिंग टू इन्फिनिटी. लाईन सेगमेंट आपण मेजरेबल आहे, आपल्याला माहित आहे, मर्यादित आहे, तो आपण मेजर करू शकतो.
अ लाईन सेगमेंट इज अ पार्ट ऑफ अ लाईन बिटवीन टू पॉइंट्स. ए आणि बी ला इथं पॉइंट ए आणि पॉइंट बी जो आहे यांना आपण काय म्हणतो, एंड पॉइंट्स ऑफ द सेगमेंट. पॉइंट सी आणि पॉइंट डी ला आपण काय म्हणतो, एंड पॉइंट्स ऑफ द सेगमेंट असं आपण म्हणत असतो. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ओके. आता परत सेगमेंटला कसं लिहितो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्याकडे सीबीएसई पेक्षा वेगळं असतं. पेन जर घेतला मी तर सेगमेंट ए बी असं लिहितो आपण, बरोबर आहे. सेगमेंट सी डी असं लिहितो आपण ॲरोज देत नाही. तो सीबीएसई मध्ये तो पॅटर्न वापरला जातो, हे लक्षात घ्या. आता आपल्याला शिकायचंय रे. इथं पहा, हा बी हा मुव्हिंग पॉइंट आहे. ए आपण दुसरीकडे चेंज केला, फिरवू शकतो. तर पहा, मी इथं ए एक दिसतोय पॉइंट, बी आपण कुठेही फिरवू शकतो. समजा मी इथं थोडा ए घेतला, हा बी आपण त्यावरती कुठेही फिरवू शकतो. ए फिक्स आहे, बी मात्र मुव्हिंग आहे. आपण बी कुठेही घेतला तर चालतो. पण एका साईडला रे कसा असतो, इन्फायनाइट असतो. आपल्याला माहित आहे सन रेज ही कन्सेप्ट कुठून आली असेल, तर सन रेज आपण म्हणतो सूर्याची किरणे असं आपण म्हणतो. म्हणजे सूर्य एक पॉइंट आहे आणि तिथून निघणारे रेज, पहा सूर्य किती दूर आहे आपल्यापासनं, पण पृथ्वीपर्यंत त्याची सूर्यकिरण पोहोचतात. आणखीन कुठं कुठं पोहोचतात आपल्याला माहिती नाही. म्हणजे किती इन्फायनाइट रेजची कन्सेप्ट आहे. पहा, सूर्य एक पॉइंट आहे, तिथून निघालेले रेज जे आहेत ते इन्फायनाइटली एका डायरेक्शननी पुढे कुठेही जाऊ शकतात. अ रे इज समथिंग इन बिटवीन अ लाईन अँड अ लाईन सेगमेंट. इट ओनली एक्सटेंड्स टू इन्फिनिटी ऑन वन साइड. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ह्या बी जे आहे या साईडला हा रे इन्फायनाइटली पास होतो, हे आपल्याला माहितच आहे. यू कॅन थिंक ऑफ इट लाईक सन रेज. आपल्याला माहित आहे they start at a point that is sun and then keep going forever. When labeling rays, the arrow shows the direction where it extends to infinity. आता मी समजा इथं अशा पद्धतीने घेतला तर हा ॲरो जो दाखवतोय इथं, समजा ए आणि इथं बी घेतला मी, तर हा ॲरो जो दाखवतोय तो हा रे जो आहे, हा जो स्टार्टिंग पॉइंट आहे, ओरिजिन आहे, इथून निघालेला हा या डायरेक्शनला कसा आहे, इन्फायनाइट आहे. हे आपल्याला लक्षात येतं. स्टॉप. विद्यार्थ्यांनी आगाऊपणा करू नका. आणि इथं जरी अशा पद्धतीने दिलेलं असलं, रे ए बीच्या वरती ॲरो दाखवलेला आहे. पहा त्यांनी रे ए बीच्या वरती त्यांनी काय केलेलं आहे, ॲरो दाखवलेला आहे. पण आपल्याला तसा दाखवता येत नाही. आपण लिहित असताना आपल्या याच्यामध्ये लिहित असताना बंद करू का लिहायचं, टीचिंग बंद करू का. रे ए बी आणि हे एकाच पद्धतीने लिहिता येतं, वेगळ्या पद्धतीने लिहिता येत नाही. ह्याला रे बी ए म्हणता येत नाही. रे बी ए म्हटलं तर त्याची कन्सेप्ट वेगळी होते. इथं बी हा स्टार्टिंग पॉइंट असेल, ए इथं असेल. ओके, तर हे लक्षात घ्यायचंय, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ओके. आता आपल्याला सर्कल्स मध्ये कॉन्ग्रुएंट ही कन्सेप्ट पाहायची आहे. आपण कॉन्ग्रुएंट फिगर, एक रूप कशाला म्हणतो, दिस टू शेप्स बेसिकली लुक आयडेंटिकल. पहा, हे दोन शेप्स आयडेंटिकल दिसतात. दे हॅव सेम शेप अँड साइज अँड वी कुड टर्न अँड स्लाइड. पहा, याला काय केलं आपण, टर्न अँड स्लाइड केलं तर ए हा बी हा ए वरती जाऊन बसला. वन ऑफ देम इज एक्झॅक्टली मॅच अप विथ द अदर. पहा, परत एकदा दाखवतो. हा बी इथं घेतला, एकावर एक अगदी तंतोतंत जुळालेले आहेत. अशा पद्धतीने आपण व्हिज्युअलाइज करून सुद्धा इथं पाहू शकतो. वन ऑफ देम इज टू एक्झॅक्टली मॅच अप विथ द अदर. इन ज्योमेट्री वी से दॅट द टू शेप्स आर कॉन्ग्रुएंट. अशा वेळेस आपण त्या शेप्सना काय म्हणतो, कॉन्ग्रुएंट शेप्स असं म्हणतो. पहा, परत एकदा दाखवतो. हा बी इथं मूव्ह होतोय, टर्न अँड स्लाइड म्हटल्यानंतर हा बी ए वरती जातो आणि तो तंतोतंत तिथेच बसतोय. पहा, अशा फिगर्सना आपण कॉन्ग्रुएंट फिगर्स असं म्हणतो. द सिम्बॉल फॉर कॉन्ग्रुएन्स इज, सगळ्यांना माहित आहे, तरी पण इथं विद्यार्थी आगाऊपणा करतायत. पहा, मी खरं तर तास संपवणार आहे मग. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जर आत्ता माझं ऐकलं नाही तर पुढे मी नावं पण येत आहे तिथं,
अशा पद्धतीने टीचिंग करणारच नाहीये. मग एक लक्षात घ्या, ह्याचा ड्रॉबॅक इतका मोठा आहे की मी परत असं काही नवीन शिकवलं जाणारच नाहीये. हे जे आहे ते सिम्बॉल कशाचं आहे, कॉन्ग्रुएंटचं सिम्बॉल आहे. ओके, हे पण लक्षात घ्यायचं आहे. सगळ्यांना माहित आहे, तरी पण एकदा दाखवलं. हिअर आर फ्यू डिफरंट ज्योमेट्रिक ऑब्जेक्ट्स, कनेक्ट ऑल पेअर्स दॅट आर कॉन्ग्रुएंट टू इच अदर. इथं आपल्याला एक त्यांनी प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. रिमेंबर दॅट मोर दॅन 2 शेप्स माइट बी कॉन्ग्रुएंट अँड सम शेप्स माइट नॉट बी कॉन्ग्रुएंट टू एनी अदर. आता आपल्याला जोडायचं, कोणते कॉन्ग्रुएंट शेप्स आहेत ते जोडायचे. पहा पहा मी जोडले इथे, लगेच आलं बघा. वंडरफुल म्हणजे आपलं बरोबर आहे. हे 2 शेप्स मी जोडले. एक्सलंट असं आलं पहा खाली इथं, म्हणजे आपली केलेली ऍक्टिव्हिटी बरोबर आहे का. ब्रिलियंट असं आलं पहा, म्हणजे आपली ऍक्टिव्हिटी बरोबर आहे का ते दाखवते तिथं. अशा पद्धतीने आपण सांगू शकतो, दाखवू शकतो. अशा पद्धतीने आपण ही ऍक्टिव्हिटी सोडवली, आपले बरोबर आले सगळे. 2 लाईन सेगमेंट्स आर कॉन्ग्रुएंट इफ दे हॅव द सेम लेंथ. आपण 2 सेगमेंट्स कॉन्ग्रुएंट आहेत कधी असं म्हणतो, जर त्यांची लेंथ सारखी असेल. पहा, they have the same length. 2 line segments are congruent if they have the same length. 2 angles are congruent if they have the same size in degree. Okay, if they have the same size. Note that congruent does not mean equal. congruent चा अर्थ इक्वल होत नाही, हे लक्षात घ्या. इक्वल म्हणजे समान, कॉन्ग्रुएंट म्हणजे एकरूप. 2 वेगळे शब्द आहेत, पण त्यांचा एकमेकांशी असा घनिष्ठ संबंध आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कॉन्ग्रुएंट आणि इक्वल हे सारखे वर्ड्स नाही आहेत, पण त्यांचा अर्थ थोडासा आपल्याला सारखा वाटतो, पण तो फरक आहे. कॉन्ग्रुएंट म्हणजे एकमेकांवरती तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या, इक्वल म्हणजे समान अशा अर्थाने. फॉर एक्झाम्पल, कॉन्ग्रुएंट लाईन्स आर अँड अँगल्स डोंट हॅव टू पॉइंट इन द सेम डायरेक्शन. काय म्हणतात पहा, कॉन्ग्रुएंट लाईन्स अँड अँगल्स डोंट हॅव टू पॉइंट इन द सेम डायरेक्शन. कॉन्ग्रुएंट अँगल्स आहेत, पण ते वेगवेगळ्या डायरेक्शन मध्ये असू शकतात. स्टील कॉन्ग्रुएन्स हॅज मेनी ऑफ द सेम प्रॉपर्टीज ॲज इक्वॅलिटी. मी तुम्हाला सांगितलं, तरी पण ते जवळपास त्यांचा संबंध सारखा असतो. आता कॉन्ग्रुएंट मध्ये आपल्याला कॉन्ग्रुएंट सेगमेंट्सची मी कन्सेप्ट सांगितली. 2 सेगमेंट्स आर कॉन्ग्रुएंट कधी म्हणतो, तर त्यांची लेंथ सारखी असेल तर ज्या प्रॉपर्टीज आपण कॉन्ग्रुएंट सेगमेंटसाठी वापरणार आहोत त्या सांगते मी. कॉन्ग्रुएन्सी इज सिमेट्रिक. म्हणजे सिमेट्री म्हणजे काय आहे, सिमेट्रिक असणं म्हणजे काय आहे, तर एक्स कॉन्ग्रुएंट टू वाय असेल तर आपल्याला वाय कॉन्ग्रुएंट टू एक्स असं म्हणता येतं. म्हणजे समजा सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट बी सी असेल तर आपल्याला काय म्हणता येतं, सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट बी सी असं म्हणता येतं. ओके, याला आपण म्हणतो कॉन्ग्रुएन्स. सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट सी डी, सॉरी, एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ, त्याला म्हणायचं आपण सिमेट्रिक मध्ये सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट सी डी असेल तर सेगमेंट सी डी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ए बी असं म्हणता येतं. कॉन्ग्रुएन्स इज रिफ्लेक्सिव्हिटी. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ, त्या प्रॉपर्टीचं नाव आहे रिफ्लेक्सिव्हिटी. कळतंय, एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ असं असेल तर त्याला आपण रिफ्लेक्सिव्हिटी असं म्हणतो. आणि ट्रान्झिटिव्हिटी म्हणजे एक सेगमेंट दुसऱ्या सेगमेंटशी कॉन्ग्रुएंट आहे, दुसरा सेगमेंट तिसऱ्या सेगमेंटशी कॉन्ग्रुएंट आहे, तर पहिला सेगमेंट तिसऱ्या सेगमेंटशी कॉन्ग्रुएंट असतो. इथं एक वर्टेक्स घेतलेले आहेत, पण आपण इथं सेगमेंटचा विचार करत आहोत, त्यामुळे मी तशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स मध्ये आपल्याला 3 प्रॉपर्टीज आहेत, रिफ्लेक्सिव्हिटी, सिमेट्री आणि ट्रान्झिटिव्हिटी. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे परावर्तनता. एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ, सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ए बी, इट इज रिफ्लेक्सिव्हिटी. सिमेट्री सममितता कशाला म्हणतो, सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट सी डी असेल तर सेगमेंट सी डी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ए बी असतं, त्याला आपण सिमेट्री म्हणतो. आणि ट्रान्झिटिव्हिटी म्हणजे सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट सी डी आहे, सेगमेंट सी डी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ई एफ आहे, तर सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ई एफ असतो. पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे,
तर आपल्याला पहिला रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे असं म्हणता येतं. पॅरलल लाईन्सची कन्सेप्ट इथं दिलेली आहे, जी आता आपल्याला गरज नाहीये. परपेंडिक्युलरची लागणार आहे आपल्याला. पॅरललचं काय आहे? टू स्ट्रेट लाईन्स दॅट नेवर इंटरसेक्ट आर कॉल्ड पॅरलल लाईन्स. इथं दिलेले आहेत पहा. लाईन ए, लाईन बी, लाईन सी, लाईन डी, लाईन ई ह्या एकमेकांना, लाईन ए पॅरलल टू लाईन बी, पॅरलल टू लाईन सी आहेत, लाईन डी पॅरलल टू लाईन ई आहेत. इथं फिगर दाखवलेले आहे त्याच्यात. आणि मग आपल्याला द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स इज ऑलवेज सेम हे आपल्याला माहित आहे. पुन्हा एक्झाम्पल्स दिलेले आहेत. अ गुड एक्झाम्पल ऑफ पॅरलल लाईन्स इन रिअल लाईफ आर रेलरोड ट्रॅक्स, बट नोट दॅट मोर दॅन टू लाईन्स कॅन बी पॅरलल टू ईच अदर. दोनपेक्षा जास्त लाईन सुद्धा एकमेकांशी पॅरलल असू शकतात, हेही लक्षात घ्या. पॅरललचं सिम्बॉल इथं दिलेलं आहे. ए पॅरलल टू बी, पॅरलल टू सी, डी पॅरलल टू ई. सिम्बॉल फॉर पॅरलल साठी दिलेलं आहे इथं, हे सिम्बॉल दिलेलं आहे. परपेंडिक्युलर लाईन्स बद्दलची कन्सेप्ट इथं देण्यात आलेली आहे. पहा, लाईन बी आणि लाईन ए हे पॅरलल परपेंडिक्युलर आहेत, तेव्हा इथं किती अँगल होतोय? 90 डिग्री अँगल होतोय. पहा इथं किती डिग्रीचा अँगल होतोय? 90 डिग्रीचा अँगल होत आहे. अपोजिट ऑफ पॅरलल इज टू लाईन्स मीट ॲट 90 डिग्री. पॅरलल लाईनचा अपोजिट आहे परपेंडिक्युलर लाईन्स. काय याच्यामध्ये? पॅरलल लाईन्स एकमेकींना कसल्याच भेटत नाही आणि परपेंडिक्युलर लाईन्स एकमेकींना कशामध्ये भेटतात? 90 डिग्रीमध्ये भेटतात. दीज लाईन्स आर कॉल्ड परपेंडिक्युलर लाईन्स. सिम्बॉल आपल्याला सगळ्यांना माहित आहे तरी दाखवते. लाईन ए परपेंडिक्युलर टू लाईन बी हे कशाचं सिम्बॉल आहे? उलट टी परपेंडिक्युलर साठीचं सिम्बॉल आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं. हा भाग आज आपल्याला पाहायचा आहे. बाकीचे जे युक्लिड्स एक्झॉम्स आहेत त्याच्याबद्दल आपण आणखीन पाहूया, नंतर पाहूया. तो भाग आपल्याला आता नाही आहे. हे मी तुम्हाला जे आता दाखवलेलं आहे त्याच्या आणखीन काही भाग जो आहे याच्यामध्ये तो मी तुम्हाला सेंड करते आपल्या होमवर्क ग्रुपवरती. तिथून तुम्ही लिंकवरती जाऊन, क्रोमवरती जाऊन हे पाहू शकता, हेही लक्षात घ्या.